नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। नैवेद्याच्या पानावर तसेच तोंडी लावण्यासाठी मेथकूट वापरलं जातं। तर आज आपण आमच्या आजीच्या जुन्या पारंपरिक प्रमाणानुसार मेथकूटची रेसिपी पाहणार आहोत। मेथकूट बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। 1 पेला चणा डाळ, पाव वाटी गहू, पाव वाटी तांदूळ, पाव वाटी उडीद डाळ, अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा मेथी, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 4 लवंगा आणि 3 अख्खी वेलची। हे सर्व साहित्य आपण खमंग भाजून घेऊया। तापलेल्या कढईमध्ये प्रथम चणा डाळ छान भाजून घेऊ। त्यानंतर गहू, तांदूळ आणि उडीद डाळ भाजून घेऊ। भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम असावी, म्हणजे धान्य करपत नाही। जिरं, मोहरी आणि मेथी दाणे अगदी अर्धा मिनिट परतून घ्यावे, त्याला जास्त वेळ लागत नाही। शेवटी अर्धा मिनिट वेलची आणि लवंगा परतून घेऊ। भाजलेलं धान्य गरम असतानाच त्यावर हळद आणि सुंठ पावडर घालूया, म्हणजे तीही गरम होईल। आता हे सर्व जिन्नस थंड झाले की आपण हे मिक्सर मध्ये बारीक वाटून घेऊया। वाटलेलं मेथकूट चाळणीने एकदा चाळून घेऊ। हे मेथकूट भाजीऐवजी तोंडी लावण्यासाठी कधी कोशिंबिरीमध्ये तर कधी गरमागरम भातावर मेथकूट आणि तूप घालून खाल्लं जातं। एका वाटीमध्ये 2 चमचे वाटलेलं मेथकूट, 1 चमचा दही, मीठ, साखर, 3 ते 4 चमचे ताक घालून सर्व ढवळून मिक्स करूया। ताकाऐवजी पाणी वापरलं तरी चालेल। आता आपलं मेथकूट तयार आहे। आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा।